चिमूर जिल्ह्याच्या दौऱ्यावर असलेल्या राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि अर्थमंत्री सुधीर मुनगंटीवार यांच्या हस्ते विविध विकास कामांचं ई उद्घाटन आणि भूमिपूजन करण्यात आलं. महसूल, जलसंपदा, सार्वजनिक बांधकाम, ग्रामविकास, ऊर्जा आणि कृषी विभाग तसंच विदर्भ पाटबंधारे विकास महामंडळाच्या लोकोपयोगी योजनांचा आणि कामांचा यामध्ये समावेश आहे. भारतीय स्वातंत्र्य लढ्यात चिमूर क्रांतीचं योगदान अमूल्य आहे. आज या क्रांतीला 75 वर्ष पूर्ण झाली असून या लढ्याचं आणि शूरवीरांचं स्मरण करण्याच्या उद्देशानं 16 ऑगस्टला चिमूर येथे शहीद स्मृती दिन कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. कार्यक्रमाच्या निमित्तानं चिमूर दौऱ्यावर आलेल्या मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते जिल्ह्यातील विविध विकास कामांचं ई उद्घाटन आणि भूमिपूजन करण्यात आलं. यावेळी अर्थमंत्री सुधीर मुनगंटीवार, जलसंपदा मंत्री गिरीश महाजन, वनराज्यमंत्री राजे अमरीशराव आत्राम, वनविकास महामंडळाचे अध्यक्ष चंदनसिंह चंदेल, ZP चे अध्यक्ष देवराव भोंगळे, खासदार अशोक नेते, आमदार नानाश्याम कुळे, मितेश भांगडिया, बंटी भांगडिया, चंद्रपूरच्या महापौर अंजली घोटेकर, नगराध्यक्षा शिल्पा राचलवार, माजी मंत्री संजय देवतळे, माजी आमदार अतुल देशकर यांच्यासह प्रमुख प्रशासकीय अधिकाऱ्यांच्या उपस्थितीत हा कार्यक्रम पार पडला. यावेळी मुख्यमंत्री फडणवीस, अर्थमंत्री मुनगंटीवार, जलसंपदा मंत्री महाजन यांच्या हस्ते BC आणि नागभीड तालुक्यातील तळोधी येथे मंजूर करण्यात आलेल्या अप्पर तहसील कार्यालयाचं ई उद्घाटन तर नागभीड तालुक्यातील शिवनाला उपसा सिंचन योजनेचं ई भूमिपूजन झालं. यासोबतच 11 माजी मालगुजारी तलाव, पर्यटक निवास सुविधा आणि पार्क, खडसंगी तसंच नान्होरी या उपकेंद्र, मासाळ येथील उपकेंद्रांचं भूमिपूजन आणि लोकार्पण यावेळी करण्यात आलं. याशिवाय कृषी यांत्रिकीकरण उप अभियान अंतर्गत 5 ट्रॅक्टरचं वितरण आणि सर्वसाधारण जिल्हा वार्षिक योजना नाविन्यपूर्ण बाब यातून शेतकऱ्यांना सुधारित जातीच्या हळद लागवडीसाठी प्रोत्साहन तसंच अनुदान वाटपही या मान्यवरांच्या हस्ते यावेळी करण्यात आलं. त्याआधी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी उपस्थितांना संबोधित केलं. त्यांनी चिमूरच्या स्वातंत्र्य लढ्याचं महत्त्व विशद करत आता करो या मरो या भूमिकेतून सुराज्य निर्माण करावयाचं असल्याचं सांगितलं. महात्मा गांधींच्या नेतृत्वामध्ये चले जाओ आंदोलनाच्या माध्यमातून, एकीकडे क्रांतिकारकांच्या शहीदीच्या माध्यमातून, दुसरीकडे आंदोलकांच्या अनंत अत्याचार सहन करून देखील स्वातंत्र्याकरता लढ्याच्या माध्यमातून देशाला स्वराज्य प्राप्त झालं. संपूर्ण स्वराज्य जरी प्राप्त झालं असलं तरी आपले पंतप्रधान मोदीजींनी सांगितलं की आता स्वराज्याकडनं सुराज्याकडे जायचं आहे. जोपर्यंत संपूर्ण सुराज्य प्राप्त होत नाही, स्वराज्य तर प्राप्त झालं पण जोपर्यंत सुराज्य प्राप्त होत नाही तोपर्यंत आपला लढा असाच सुरू राहणार आहे. आणि म्हणून मोदीजींनी सांगितलं या चले जाओ आंदोलनाला 75 वर्ष आज पूर्ण झाली, पण त्यासोबत पुढच्या 5 वर्षानंतर 2022 सालामध्ये भारतीय स्वातंत्र्याला देखील 75 वर्ष पूर्ण होतील. आणि या 5 वर्षाच्या कालखंडामध्ये या चले जाओ आंदोलनाच्या माध्यमातून ज्या प्रकारे क्रांतीची झोप पेटवून स्वराज्य तयार केलं, आता पुढच्या 5 वर्षामध्ये हीच लढाई, हाच संघर्ष सुराज्याकरता आपल्याला करायचा आहे. आणि 2022 साली ज्यावेळी भारतीय स्वातंत्र्याला 75 वर्ष पूर्ण होतील त्यावेळी बलशाली भारत आम्हाला तयार करायचा आहे. त्या भारतामध्ये सुराज्य असेल जिथे अनाचार, अत्याचार, दुराचार, भ्रष्टाचार कुठल्याही अशा प्रकारच्या गोष्टीला थारा नसेल, अशा प्रकारचा भारत तयार करायचा आहे. मी तुम्हाला विनंती करण्याकरता आलो बंधू भगिनींनो, करो या मरोचा नारा आता तुम्ही नाही द्यायचा, करो या मरोचा नारा आम्ही देणार आहोत, करो या मरोचा संघर्ष आम्ही करणार आहोत. केवळ तुम्ही साथ द्या, तुमचा साथ मिळाली तर या महाराष्ट्राचा अनाचार, अत्याचार, दुराचार, भ्रष्टाचार हा सगळा आम्ही संपवू. आणि या ठिकाणी बलशाली महाराष्ट्र आणि बलशाली भारत हा निश्चितपणे तयार करण्याचं काम आपण करू. मी लागवडचं भाषण करणार नाही. आजचा दिवस हा बाकी गोष्टींकरता नाही, आजचा दिवस केवळ शहीदांना आठवण करण्याकरता आहे. मी तुम्हाला एवढीच विनंती करतो की या निमित्ताने बलशाली भारत बनवण्याकरता आपला आशीर्वाद आमच्या पाठीशी असू द्या. मी तुम्हाला एवढंच आश्वस्त करतो कुठल्याही परिस्थितीमध्ये हे सरकार
तुम्हाला निराश करणार नाही. तुमच्या आशा आकांक्षा अपेक्षा तीन दलित गोर गरीब आदिवासी शेतकरी शेतमजूर ओबीसी प्रत्येक घटकाच्या ज्या समस्या आहेत प्रत्येक घटकाच्या ज्या आशा आहेत अपेक्षा आहेत आकांक्षा आहेत त्या पूर्ण करण्याचं काम या सरकारच्या माध्यमातून केलं जाईल. यावेळी सुधीर मुनगंटीवार गिरीश महाजन यांच्यासह अन्य मान्यवरांची सुद्धा भाषणे झाली. या कार्यक्रमाला स्वातंत्र्य संग्राम सैनिकांच्या कुटुंबियांसह चिमूर तालुकावासीय आणि भाजपा कार्यकर्ते उपस्थित होते.